युपीतल्या शेतकऱ्यांना निवडणुकीपूर्वी भाजपनं कर्जमाफीचं आश्वासन दिलं. ते केवळ एका राज्यापुरतं मर्यादित असून कर्जमाफीचं कोणतंही राष्ट्रीय धोरण राबवण्याचा सरकारचा विचार नसल्याचं केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांनी स्पष्ट केलं. लोकसभेत कर्जमाफीचा मुद्दा विरोधकांनी उपस्थित केला असून राज्यातही कर्जमाफीवरून गदारोळ माजलाय. विधानसभा आणि विधान परिषदेचं कामकाजही त्यासाठी विरोधकांनी रोखून धरलंय. दरम्यान राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासंदर्भात केंद्रीय वित्तमंत्री कृषी मंत्री यांनी सकारात्मकता दर्शवून राज्यातील शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी योजना तयार करण्याचे आदेश शिष्टमंडळाला दिलेत. केंद्र सरकारच्या या योजनेत राज्य सरकारचा देखील आपला हिस्सा असेल. युपीतल्या शेतकऱ्यांना निवडणुकीपूर्वी भाजपनं कर्जमाफीचं आश्वासन दिलं. ते केवळ एका राज्यापुरतं मर्यादित असून कर्जमाफीचं कोणतंही राष्ट्रीय धोरण राबवण्याचा सरकारचा विचार नसल्याचं केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांनी स्पष्ट केलं.